हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोळी. टुडे स्पेशलच्या आजच्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज खूप स्पेशल व्यक्ती आपल्या टुडे स्पेशलच्या एपिसोडमध्ये आली आहे. बिग बॉस मराठी सीझन 1च्या घरात जेव्हा ही अभिनेत्री होती तेव्हा तिने तिच्या स्वभावाने लाखो मनं जिंकली. आणि तिच्यातला मला आवडणारा सगळ्यात छान गुण म्हणजे तिच्यासोबत बडबड करायला खूप मजा येते. ती एक उत्तम अभिनेत्री तर आहे, ती खूप छान दिसते, तिच्या स्टाईल स्टेटमेंटची सुद्धा चर्चा असते. पण याचबरोबर ती खूप छान गृहिणी आहे आणि स्वयंपाक ती खूप छान बनवते. तर आता इतक्या सगळ्या हिंट्स नंतर तुम्हाला कळलंच असेल की आजची आपली टुडे स्पेशल सेलिब्रिटी नेमकी कोण आहे. तर आज आपल्या शोमध्ये आली आहे अभिनेत्री मेघा धाडे. आणि मी आणि मेघा आज जातोय ठाण्यामधल्या मदिरा अँड माईममध्ये. तर गाईज, आजची आपली टुडे स्पेशल सेलिब्रिटी आहे तुमच्या सगळ्यांची फेवरेट मेघा धाडे. मेघा, खूप स्वागत तुझं राजश्री मराठीमध्ये आणि टुडे स्पेशलमध्ये. थँक्यू सो मच. आणि खरंच मला इथं स्वागत करण्याची खरं तर गरज नाही आहे, कारण मी राजश्रीला माझी फॅमिली समजते. काहीतरी स्पेशल आहे तुझ्यासाठी, ते म्हणजे आज आपण ज्या ठिकाणी बसलो आहे मदिरा अँड माईममध्ये, त्यांचं एक वेगळ्या पद्धतीने स्वागत करायची एक पद्धत आहे. तर आपण रॉडनीला बोलूयात. त्यांनी काहीतरी स्पेशल प्लॅन केलंय आज तुझ्यासाठी. ओ माय गॉड. Hi. Hello. Hi. Excuse me. Hello. Welcome to Madeira and Mime. My name is Stanley and that's my sign. So every server has their own sign. If you need to call Stanley, that's how you can call him. That's his sign. Okay? Okay. Thank you. That's my sign. My name is Rodney. If you need me, you can just call me this way. That's my sign. Okay. Thank you, Stanley. Thank you. We thank each other. Thank you is from the chin to the person and you're welcome. Thank you so much. Thank you. लेट्स सी आज स्टॅनली के डब्बे में क्या क्या है. येस येस. त्यांच्या टी शर्टवर लिहिलंय, तू बघितलं असशील, ही माझी सुपर पॉवर आहे. तुमची सुपर पॉवर काय आहे? तर मेघा, सुरुवातीलाच हा प्रश्न तुला विचारते, व्हॉट इज युअर सुपर पॉवर? माय सुपर पॉवर इज जी सुपर पॉवर त्यांच्याकडे आहे ना, ती पण माझ्याकडे आहे. मी लोकांच्या ओ माय गॉड ऑरेंजेस अँड लेमन्स. ओके, थँक्यू. सो ब्युटिफुल. किती मस्त दिसतंय. मला दोघं पण कलर खूप आवडले. तुला याच्यातला कुठला हवाय आता? पण मला हा त्यांनी माझ्यासाठी स्पेशल बनवलाय, सो मी हाच घेणार. ओके, कंटिन्यू करूया आपण. काय मेघाची सुपर पॉवर? सो त्यांच्याकडे जी सुपर पॉवर आहे ती ॲक्च्युली माझ्याकडे पण आहे. मला पण लोकांच्या मनातलं ओळखता येतं बऱ्यापैकी. आणि आय एम गुड ॲट माणसं ओळखण्यात, पारखण्यात जरा आता माझा बरा हातखंड आहे. कारण एवढी माणसं बघितली आयुष्यात आणि एवढे एक्सपिरियन्सेस बघून झालेत लाईफमध्ये की एक कुठेतरी असतं ना आपल्याला चांगलं वाईट, राईट अँड रॉंग याच्यामधला एक फरक व्यवस्थित कळायला लागतो. तर मला तो छान कळतो, व्यवस्थित कळतो. आणि मला फार पटकन इंट्युशन येतात एखाद्या व्यक्तीबद्दल की ही व्यक्ती खूप पॉझिटिव्ह आहे आणि खूप चांगल्या वाईब्स आहे या माणसाकडनं आपल्याला येत आहेत. किंवा एखाद्या व्यक्तीला जर मी आवडत नसेल आणि तो जर फक्त चेहऱ्यावर दाखवत असेल आणि वरून वरून गोड बोलत असेल, पण आत त्याच्या काय चाललंय ते समहाऊ माझे डोळे जे आहेत ना एक्सरे सारखे म्हणजे वरचं पेक्षा आतलं जास्त ओळखता. सो बी वेअर, मला सगळं माहिती आहे. ओके, तू याच नोटवर मेघा. येस. आणि आधीच थँक्यू म्हणजे तू इकडे आलीस. आणि ॲक्च्युली मी थँक्यू म्हणायला पाहिजे यार, कारण खूप दिवसापासून मनात हे माझ्या होतं. तर मेघा, मी दरवेळी तुझ्याशी गप्पा मारते आणि दरवेळी काहीतरी नवीनच मी तुझ्याकडनं ऐकते आणि खूप छान छान, म्हणजे एक प्रकारे पॉझिटिव्हिटी तू सगळ्यांना देत असतेस. तितकाच पॉझिटिव्ह माइंडसेट तुझा नेहमी असतो, म्हणजे नकारात्मक गोष्टींकडे तू फार लक्ष देत नाहीस. कशी इतकी पॉझिटिव्ह राहतेस? काय तो मंत्र काय आहे नेमका? आता याचं मी एक छोटंसं उदाहरण देते तुला. माझा फोन मिळेल का मला? हो. सो येस, मी पण माणूस आहे, मला पण कधी कधी राग येतो. पण समहाऊ यु नो माझा राग का कुणास ठाऊक कसा 5 मिनिटात गायब होतो अगं. आणि मी त्या गोष्टीकडे कम्प्लिटली वेगळ्या दृष्टिकोनातनं बघते.
आज मला एक इंस्टाग्रामवर मेसेज आला. आय विल शो यू. फॅन्स जे असतात ते आपल्याला मेसेजेस करत असतात, DM करत असतात. सो एका फॅननी मला मेसेज केला आणि तो तू काढलेला तुमच्या राजश्रीच्या फोटोवरच तो मेसेज आहे. याच्यावरतीचं कमेंट होतं टू मच फॅटी. ओके. सो मला ते वाचून थोडं 2 सेकंड राग आला आणि आय थॉट की मी हिला ब्लॉक करते. सो नेक्स्ट टाइम ती माझ्या पोस्टवर कमेंट करणार नाही किंवा निगेटिव्ह नकोच काय. पण ते मी म्हणजे असं ते ब्लॉकच्या बटनवरती हात गेल्यानंतर मी पटकन मागे घेतला आणि मी विचार केला की का तिला ब्लॉक करू मी. जसं मी एक्सप्रेसिव्ह आहे आणि जसं मी एक्सप्रेस करते स्वतःला तसं तिला काय वाटतं ते तिलाही एक्सप्रेस करण्याचा हक्क आहे. आणि तिने काही अशी बॅड लँग्वेज वापरली नाही आहे. मला एक छोटासा रियालिटी चेक दिला आहे की बॉस मेघा तू जरा गोलूमोलू झाली आहे. सो आम्हाला तुला स्लिम ट्रिम बघायचं. म्हणजे तिची एक्सपेक्टेशन असेल की मेघा धाडे जशी ऑलवेज खूप ग्लॅमरस आपल्याला दिसते तशी नेहमी दिसावी. सो मला असं वाटलं की तिचा हा कमेंट आहे कारण तिला माझ्याकडनं काहीतरी एक्सपेक्टेशन आहे. सो मी त्यावर तिला हा रिप्लाय केला. यू कॅन रीड इट. I know, but trying hard to lose weight. Hope you will see me back in shape soon. अशा सिच्युएशन्समध्ये ना मी ऑलवेज फक्त स्वतःच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने नाही विचार करत. ज्या क्षणी तुम्ही स्वतःचा पॉईंट ऑफ व्ह्यू सोडून दुसऱ्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पण विचार कराल ना तेव्हा तुम्हाला डेफिनेटली त्याच्यात काही ना काही पॉझिटिव्हिटी दिसेल. आपल्या शोचंच नाव आहे टुडे स्पेशल. म्हणजे खूप आजवर गप्पा आपल्या झाल्या आहेत. पण आज मेघाच्या फूड चॉईसेस मला जाणून घ्यायचे आहेत. तू खूप चांगलं जेवण बनवते हे आम्ही पाहिलं आहे आणि मी खूप लोकांकडनं ऐकलंय. मी तुझ्या तोंडातनं सुद्धा ऐकलंय जेव्हा आपण बेळगाववरनं येत होतं की आता मला माझ्या घरी जाऊन माझ्या हाताचं बनवून खायचं आहे. सो इतकी खायची तुला आवड आहे, बनवायची आवड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बनवून खाऊ घालायची तुला आवड आहे. मेघा किती फूडी आहे? मेघा आत्ता खूप फूडी आहे. पण देयर वॉज अ टाईम जेव्हा मी अजिबात फूडी नव्हते आणि फक्त जगण्यापुरता आपण सर्वाईव्ह होण्यापुरता खाल्लं पाहिजे एवढाच माझा थॉट असायचा. आणि दॅट वॉज बिफोर माय मॅरेज. म्हणजे 6 वर्षापूर्वीपर्यंत माझा आणि जेवणाचा फार काय संबंधच नव्हता. म्हणजे येस तेव्हाही बनवता यायचं, तेव्हाही बनवून खाऊ घालायला आवडायचं, पण स्वतःला खाण्याची अजिबात आवड नव्हती. मी एवढ्या प्रकारचे कुझिन्स कधी एक्सप्लोरच केले नव्हते. बिईंग अन ॲक्टर एक खूप डाएटचा आपला तो एक छोटासा सेटअप असतो की आपण हे नाही खाऊ शकत, ते नाही खाऊ शकत, हे खाऊ शकतो, ते खाऊ शकतो. सो मी कधी जंक फूड किंवा खूप आईस्क्रीम्स, चॉकलेट्स याकडे कधीच वळले नव्हते. आणि एक लिमिटेड भाजी, पोळी, वरण, भात एवढाच माझा सेटअप होता खाण्यापिण्याचा. त्याच्या पलीकडचं मला फार काही माहीतच नव्हतं. बट थँक्स टू आदित्य की त्याने मला खरं खाण्याशी ओळख करून दिली. आणि लोक खाण्यावर किती प्रेम करू शकतात हे मला आदित्यकडे बघून कळलं की बापरे, म्हणजे इतके फूडी असू शकतात की त्यांचं जगण्याचं सगळ्यात पहिली प्रायोरिटी त्यांच्यासाठी खाणं. आणि माझा नवरा CKP असल्यामुळे बापरे त्यांच्याकडे तर खाण्याचं म्हणजे खाण्यावर प्रचंड प्रेम करतात. सकाळी नॉनव्हेज, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत खाण्याचाच विचार सगळ्यात जास्त चालू असतात. पण मला असं वाटतं की दॅट इज सो क्यूट. कारण जगातल्या इतर बाकी निगेटिव्हिटी आणि या सगळ्या गोष्टी कोणाबद्दल गॉसिप किंवा हे सगळं करत बसण्यापेक्षा बाहेर कुठले कांड करत बसण्यापेक्षा घरी आपला माणूस फक्त खाण्याचा विचार करतो. ब्रेकफास्टला मला हे पाहिजे, मला लंचला हे, मला डिनरला हे. सो एवढंच जग आहे बिचारा माझ्या नवऱ्याचं. तो त्याचं ऑफिस, त्याची मुलं, बायको आणि त्याचं खाणं बस. सो समहाऊ त्याला इम्प्रेस करण्यासाठी आणि मी खूप साऱ्या फिल्म्समध्ये तो डायलॉग ऐकला होता की अगर पती के दिल तक पोहोचना हो तो रास्ता पेट से होके जाता है. सो मी ते असं ब्रीद वाक्य ठरवून घेतलं की आणि लकीली मला असा नवरा मिळाला ज्याचं फक्त ज्याला आयुष्यात खाणं द्या आणि दॅट्स इट, त्याला दुसरं काही नको. सो मी त्याच्यासाठी वेगळे वेगळे डिशेस बनवायला आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या कुझिन्स, कारण तो असा व्यक्ती आहे ना की इफ ही गोज अब्रॉड आणि त्याने खूप ट्रॅव्हल केलेलं आहे. ही हॅव ॲक्च्युली ट्रॅव्हल्ड ऑल ओव्हर द वर्ल्ड आणि तो जिथे जिथे जातो तिथलं लोकल फूड, तिथलं लोकल कुझिन तो ट्राय करतो. त्याला खूप ही इज एक्स्ट्रीमली एक्सपेरिमेंटल अबाउट फूड. तो स्वतःही छान कुक करतो आणि जिथे जाईल तिथे ते खातो. आणि माझं एक्झॅक्टली उलट, मी स्कॉटलंडला गेली तरी मला भाजीपोळीच हवी खायला आणि मी युरोपला गेली मला
भाजी पोळीचं. मी US गेली तरी मला भाजी भाजी पोळी पर्सन. भाजी पोळी पर्सन आहे मी कम्प्लिटली. पण त्याचं तसं नाही आहे. तो तिथल्या प्रत्येक खाद्य संस्कृतीला तो पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि ते मी त्याच्यासोबत ट्रॅव्हल करता करता शिकले. Nagpur to Mumbai. Great. This is I just explain you the dishes. Okay. So mac and cheese bites are the traditional mac and cheese, which are made into croquettes, small croquettes, crumbed and deep fried. Okay. Served with barbecue sauce. Okay. This is our version of, you can say, misal pav. Okay, with the poha tikkis. Oh. You have the tari. Yes, onions and farsan. नाईस. म्हणजे यांना कळलं कुठेतरी मी फार इंडियन कुझिनच्याच जास्त प्रेमात आहे. So, त्यांनी बरोबर भाजी पोळी पर्सनला आज मिसळ तरी खाऊया, नवीन पद्धती खाऊ घालूया. And looks like kind of a fusion and it is quite a modified version. Yeah, nice. मेघा, तुझा बर्थडे झाला आता काही महिन्यांपूर्वी, तर मी बघितलं छान ब्रेकफास्ट वगैरे प्रिपेअर होता तुझ्यासाठी, मस्त वाईन होती. लॉकडाऊनमध्ये ते सगळं, माझा बर्थडे आला होता मेमध्ये आणि लॉकडाऊन लागलं होतं मार्चमध्ये. सो लॉकडाऊन लागायच्या एक ऑलमोस्ट 10 दिवस आधीच मी माझ्या सगळ्या मेड स्टाफला सगळ्यांना रजा दिली होती की कोविड, म्हणजे मी लॉकडाऊन लागायची वाटच बघितली नाही, त्याच्या आधीच मी सगळ्यांना रजा दिली आणि सांगितलं की आता तुम्ही थोडे दिवस येऊ नका, कारण इट इज क्वाईट डेंजरस तुमच्यासाठी माझ्यासाठीही. सो मी म्हटलं सगळी सिच्युएशन नीट झाली की तुम्हाला बोलवेल. सो तेव्हापासून मी कॉन्स्टंटली एकटी जे काय घरकाम मला लागले होते, एक दिवस आराम मिळाला नव्हता मला माझ्या बर्थडेपर्यंत. ऑफकोर्स साक्षी आणि आदित्य पण थोडी मदत करायचे, पण शेवटी आपल्याला सवय असते आपल्या स्टाफची आणि एवढं काम अचानक अंगावर येऊन पडल्यानंतर थोडं दमायला होतं ऑफकोर्स. सो त्या दिवशी त्यांनी ठरवलं की आज मम्माला काहीच काम करू द्यायचं नाही आहे, आज मम्मा फुल डे रेस्ट करणार. अगदी तिच्या चहापासून तर सगळं तिला आपण हातात द्यायचं आणि शी विल नॉट क्लीन वेसल्स, शी विल नॉट क्लीन किचन, शी विल नॉट डू एनी हाऊसहोल्ड वर्क. ती फक्त खाणार, आराम करणार आणि एन्जॉय करणार. सो माझ्यासाठी तर खाण्यापेक्षा जास्त मला आराम करायला मिळाला ही खूप मोठी ट्रीट होती. आणि ऑफकोर्स साक्षी आणि आदित्य दोघांनाही खूप छान कुकिंगचं अंग आहे. साक्षी खूप सुंदर बेकिंग करते. सो ती यू वोंट बिलीव्ह, तेव्हा केक शॉप्स वगैरे फार उघडे नव्हते आसपास. सो साक्षीने तो जो काय केक बनवला होता तो इतका प्रोफेशनल काइंड ऑफ केक बनवला होता, म्हणजे मँगो मूस वगैरे बनवून तिने प्रॉपर तो केक बनवला आणि इट वॉज द बेस्ट बर्थडे. मेघा, आता हे आलंय तर आपण जरा सुरुवात करूया का? येस, त्यांनी बिलकुल ओळखलेलं आहे आपली मेघा बिलकुल देसी आहे आणि अगदी गावरान आहे, त्यामुळे त्यांनी बिलकुल तशा पद्धतीचं आपल्यासाठी पाठवलंय. सो लेट्स डिग इन. खाओ भी और खिलाओ भी, याच्यासारखा दुसरा आनंद नाही माहिती आहे. मी ना म्हणजे सुरुवातीला मला इतकी घाण सवय होती, म्हणजे माझ्याकडे गेस्ट आले ना आणि म्हणजे मला असं होतं ना की एवढी जास्त मी कौतुकाची भुकेली आहे की त्यांच्या स्टार्टरपासून ते डेझर्टपर्यंत मलाच सगळं कुक करायचं असतं. म्हणजे मग त्याच्यात 14-15 किती डिशेस असू दे, त्या सगळ्या मला स्वतः प्रिपेअर करायच्या असतात. सो मी ते इतकं आनंदाने प्रिपेअर करते आणि जेव्हा गेस्ट येतात ना आणि ते जेव्हा खायला सुरुवात करतात तेव्हा मी त्यांच्याकडे अशी बघत असते, कसं झालं म्हणजे बोला काहीतरी, हां की से समथिंग असं माझे एक्सप्रेशन असे हापापलेले एक्सप्रेशन असतात हावऱ्यासारखे की काहीतरी बोला कसं वाटलं. आणि लकीली आजपर्यंत मला खूप छान कॉम्प्लिमेंट्स मिळाले आणि उसी कॉम्प्लिमेंट्स के चक्कर में मैं इतना खाना बनाती हूँ और इतना खिलाती हूँ सामने वाले की जब तक तुम कॉम्प्लिमेंट नहीं दोगे मैं खिलाती रहूंगी. चला आता आपण हे बघूयात, नागपूर टू मुंबई. आहा, अगं तोंडात ब्लास्ट होत आहेत माझ्या. तू डाएटवरच ना? मी डाएटवर गेले 2-2.5 महिने आहे आणि मी ऑनेस्टली इतके तरसले होते काहीतरी असं यमी टेस्टी खायला. आदित्यला कळल्यावर माझं काही खरं नाही आहे की मी काय खाऊन आली बाहेर, पण ठीक आहे, ते एपिसोड बघेल तोपर्यंत खाऊन जिरलेलं असतं. आणि एक चीट डे असतो ना गं आमचा, नाही आहे ना चीट डे. जोपर्यंत 10 किलो वजन कमी होणार नाही तोपर्यंत नो चीट डे असं सांगितलं आहे आदित्यने.
पण मी याला चीट डे नाही, मी याला ट्रीट डे म्हणेल. ओके, सो चीटिंग इज अ व्हेरी बॅड थिंग, बट ट्रीटिंग इज अ व्हेरी नाईस थिंग. सो लेट्स ट्रीट आवरसेल्फ, लेट्स नॉट चीट, लेट्स ट्रीट. हे घे मॅक अँड चीज बाईट पण खा, गुड फॉर हेल्थ चीज. या, इट इज ॲब्सोल्युटली ओके. पण तू आता मला म्हणालीस की जेव्हा पाहुणे येतात तेव्हा त्यांच्यासाठी सगळ्या डिश तुलाच प्रिपेअर करायच्या असतात. मग या सगळ्या रेसिपी तुझ्या डोक्यात कशा राहतात मेघा? माझ्याकडे जे पाहुणे येतात ते मोस्टली माझ्या जवळचे मित्र असतात. आस्ताद आहे, स्वप्नाली आहे, आमचे राजन काका आहे, शिल्पा आहे, शिवानी आहे, किंवा मनीषा केळकर आहे, असं म्हणजे शर्मिष्ठा आहे. हे माझे क्लोज फ्रेंड्स. हे जेव्हा माझ्याकडे येतात तेव्हा मला माहिती असतं की कोणाला काय आवडतं. सो आपल्या माणसांची टेस्ट काय हे आपल्याला ऑफकोर्स माहिती असतं आणि त्याप्रमाणे मग मी प्रत्येकासाठी ज्याला ज्याला जे जे आवडतं ते ते बनवण्याचा प्रयत्न करते आणि ते एन्जॉय करतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद बघून मला खूप बरं वाटतं. म्हणजे शाल्मली आहे ना आमची, शाल्मली टोळे, ती जेव्हा केव्हा माझ्या हातच्या फिशचं वर्णन करते ना, तू तिचा चेहरा बघायला हवास. आनंद असतो चेहऱ्यावर. तिच्या चेहऱ्यावर जे एक्सप्रेशन असतात ना ते असे असतात की मी जगातलं जसं काही बेस्ट फिश बनवते असे तिच्या, आणि तीच माझी कमाई आहे. ऑनेस्टली ना माझ्या जेवणामध्ये जी काही क्रिएटिव्हिटी आली आहे त्यामध्ये बिग बॉसच्या घराचा खूप मोठा हात आहे. कमी सोर्सेसमध्ये बेस्ट करायचं, कमी रिसोर्सेसमध्ये. आणि हे सगळं मला लॉकडाऊनमध्ये एवढं कामी आलं आहे की घरामध्ये कमी आपल्याकडे सामान आहे किंवा कमीत कमी जे आहे त्याच्यात आपण कसं बनवू शकतो. मी तुला किस्सा सांगते. आम्ही जेव्हा बिग बॉसच्या घरात गेलो होतो तेव्हा अगदी पहिलाच दिवस होता, पहिला दुसराच दिवस, आणि आमचं राशन आलं पण त्या राशनमध्ये कुठेच लोणचं वगैरे असं काहीच नव्हतं. पण मग लोणचं करायला ना लिंबू ना कैरी, मग कसं लोणचं करायचं. सो आम्हाला फळं आली होती आणि आम्हाला टँजरीन आले होते. टँजरीन, मी टँजरीनचं लोणचं घातलं. म्हणजे ज्याचं कधी मी आयुष्यात इमॅजिन पण केलं नव्हतं की टँजरीनचं आपण लोणचं बनवूया, पण मी टँजरीनचं लोणचं घातलं आणि एवढं मोठं एक बोलभर ते लोणचं होतं. आणि रोज आम्ही खिचडी वगैरे जे काय असेल त्याच्यासोबत ते इतकं आवडीने खायचो आणि इतकं यमी झालं होतं ते लोणचं की त्याचं व्यसन लागलं होतं. बिग बॉस मराठीमध्ये पण आणि बिग बॉस हिंदीमध्ये पण. बिग बॉस हिंदीमध्ये पण मी मस्त मिरचीचं लोणचं बनवलं, टँजरीनचं. आणि श्रीला म्हणजे आमच्या श्रीशांतला रोज जेवताना ते लोणचं, तो जेवण कमी घ्यायचा आणि लोणचं एवढं घ्यायचा. सो या सगळ्या क्रिएटिव्ह आयडियाज आय गेस बिग बॉसला त्याचं श्रेय द्यायला पाहिजे डेफिनेटली. इतक्या रेसिपींची नावं घेतली, इतक्या गोष्टी तू सांगितल्या, पण प्रत्येकाची एक सिग्नेचर डिश असते जी कमाल आपण बनवतो किंवा ती आपल्याला स्वतःहून बनवायला आवडते. मेघाची ती सिग्नेचर डिश कुठली आहे? मला सगळ्या प्रकारचं फिश बनवायला आवडतं. फिश बनवणं आणि चिकन करीज, मटन करीज, हे जे प्रॉपर आपले मराठमोळे नॉनव्हेज आयटम्स आहेत ना, ती माझी स्पेशालिटी आहे. म्हणजे ऑफकोर्स व्हेज पण बनतं घरी आणि मला बऱ्यापैकी जमतं. पण माझ्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना माझ्या हातचं फिश खूप आवडतं किंवा माझ्या हातचं चिकन रस्सा, मटन रस्सा जो आमच्या जळगावी पद्धतीचा आहे किंवा सिकेपी पद्धतीचा आहे तो खूप आवडतो. पण मग सिकेपी पद्धतीचं जेवण तू लग्नानंतर शिकलीस? कोणी सासूबाईंनी शिकवलं? हो, मी म्हणजे माझं ऑन कॉल ट्रेनिंग कायम चालू असायचं. फॉर एक्झाम्पल आज मी आता येताना वालाचं बिरडं करून आले, जे मी कधी आयुष्यात खाल्लंच नव्हतं. मला माहीतच नव्हतं की वालाचं बिरडं काय असतं. मी खानदेशी, बरोबर, आणि नवरा माझा टिपिकल कोकणी आणि सासूबाई माझ्या सिकेपी. सो इतक्या वेगवेगळ्या खाद्य संस्कृती ॲक्च्युली मला एक्सपिरियन्स करायला मिळाल्या आहेत ना. वडील विदर्भातले, आई खानदेशातली, नवरा कोकणातला, पण लहानाचा मोठा झाला आहे मुंबईमध्ये. त्यामुळे कोकण म्हण, विदर्भ म्हण, खानदेश म्हण, या सगळ्याकडचं ना काही मी घेतलंय. आदित्य आणि साक्षी दोघंही चांगले कुक करतात, त्यांना तो सेन्स आहे कुकिंगचा. मग जेव्हा मेघा चिडते किंवा मेघाचा मूड ठीक नसतो तेव्हा मग तिच्यासाठी कोणता पदार्थ बनतो किंवा कोणता पदार्थ बनवावा ज्याच्याने तिचा मूड चांगला होईल? मला जर राग आला आणि माझी चिडचिड झाली आणि तेव्हा जर पावसाळा असेल तर मला भजी अजिबात नाही, मला भुट्टा खायला घेऊन जावं. मला पावसाळ्यात गाडीवरचा तो भाजलेला भुट्टा शेगडीवरचा इतका जास्त आवडतो, मला इतका आवडतो. आणि ते पण तो स्वीट कॉर्न नव्हे, भाजलेला प्रॉपर नाही, स्वीट कॉर्न नव्हे, देसी पांढरा भुट्टा, येलो भुट्टा नाही. मी खूपच इतकी ओव्हर देसी आहे की मला भुट्टा पण देसीच लागतो. सो तो भुट्टा बघितलं की मी कंट्रोल करू शकत नाही. आय टोटली फॉरगेट
की त्याच्याने माझे दात काळे दिसतील किंवा तोंडाला इकडे तिकडे लागेल. मी भुट्टा ज्या पद्धतीने एन्जॉय करते ना, आम्ही जेव्हा बिग बॉसमध्ये होतो तेव्हा पावसाळा होता आणि लोणावळ्यात होतो आणि माझ्याकडे लोणावळ्यात भुट्टा खाण्याच्या एवढ्या मेमरीज आहे. विचार कर मी किती क्रेव्ह केलं असेल. मला तिथे स्वप्न पडत होतं. मी सईला एक दिवस उठून म्हटलं, सई मला स्वप्न पडलं की एक भुट्ट्याने भरलेला मोठा ट्रक आहे आणि त्या ट्रकमध्ये त्या सगळ्या भुट्ट्यांवर मी अशी लोळली. सो इतकं जास्त क्रेविंग होतं मला भुट्ट्याचं. सो मला जर मनवायचं असेल तर ऑफकोर्स भुट्टा. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर पावसाळा नसेल तर तुला मनवायचं असेल तर मग काय पदार्थ लागतील? तर मला मनवायचं असेल तर मग ऑफकोर्स मी गोडची फॅन नाही आहे, त्यामुळे गोड नाही. पण मला पाणीपुरी खायला घेऊन जाऊ शकता तुम्ही आणि आरामात मला पटवू शकता. आय मीन पटवू शकते ना, मला मूड चांगला करू शकता. पाणीपुरी इज ऑल टाइम फेवरेट यार. बापरे, म्हणजे तुझ्याकडे खूप आहे खाण्याबद्दल बोलायचं. पण मेघा, इतक्या रेसिपीज तू घरी ट्राय करतेस आणि सगळ्यांना खाऊ सुद्धा घालतेस. फसली आहे कधी कुठली रेसिपी? ओ येस, मी आयुष्यात पहिल्यांदा जेव्हा चायनीज करायला घेतलं होतं तेव्हा तो चायनीज फ्राईड राईसच्या ऐवजी तो चायनीज खिचडी झाली होती. म्हणजे बघ, बऱ्याच लोकांचं फसत असेल हे की पाण्याचं क्वांटिटी किंवा मला नंतर हळूहळू कळलं की जेव्हा तुम्ही चायनीज फ्राईड राईस करायचा असतो तुम्हाला, तेव्हा तो राईस जो असतो तो तुम्ही सकाळी कुक करून ठेवला तर मग त्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आणि संध्याकाळी त्याचा फ्राईड राईस बनवायचा. मग तो छान असा मोकळा मोकळा होतो. मी आपलं तावात घरी बोलवले फ्रेंड्स सगळे आणि आज मी चायनीज करणार आहे म्हणून आणि कुकरला लावला भात डायरेक्ट आणि तो कुकरला भात लावला आणि त्याचा इतका गिचगोळा मग मला वाटलं त्याला फ्राय केल्यावर कदाचित मोकळा होईल. तेव्हा खूप लहान होते त्यामुळे एवढा सेन्स नव्हता आणि चायनीज जरा नवीनच इंट्रोड्यूस झालं होतं आणि जी काय माझी फजिता झाली आहे बाप रे. तो इतकी म्हणजे मी वर्णन नाही करू शकत की असं गाऱ्यासारखा झाला होता माझा चायनीज फ्राईड राईस. मी जेव्हा फोडणी द्यायला गेले मंचुरियनला, ते जे ग्रेव्ही बनवायला गेले तेव्हा सबंध घरात विनेगरचा वास, कारण मी बदा विनेगर आणि बदा सोया सॉस त्यात टाकलं होतं. सो इतकं माप नव्हतं त्याला, प्रमाण नव्हतं, काहीच नाही. अगं मी तेव्हा काय 10th मध्ये वगैरे असेल तेव्हा मी हा प्रयोग केला होता. ते कम्प्लीट फसलं होतं. पण त्यानंतर आता माझा चायनीज बनवण्यात जो काय हातखंड झालाय, ओ माय गॉड. वेगळा एक अशी गोष्ट आहे जी आपल्या सगळ्यांचा वीक पॉइंट आहे, ती म्हणजे आपल्या आईने बनवलेलं जेवण. तुला काय आवडतं आईने बनवलेलं सगळ्यात जास्त? मला माझ्या आईच्या हातचं सगळं आवडतं. म्हणजे तिने लावलेली दाणे लावलेली पातळ भाजी, तिने साधा केलेला वरण भात, तिने केलेल्या बट्ट्या. तू बट्ट्यांबद्दल कधी ऐकलंय का? बाफले ज्याला म्हणतात. आणि घोटलेलं वांग्याची भाजी. आमच्या जळगावला ना प्रत्येक लग्नात, श्रीमंताचं लग्न असू दे नाही तर अगदी मिडल क्लास किंवा एखाद्या गरीबाचं लग्न असू दे, त्या लग्नामध्ये तुला घोटलेली वांग्याची भाजी हिरवी आणि बाफले हे मिळतील. म्हणजे वरणबट्टी, ते बाफले असे छान, त्याचं वेगळं पीठ दळलं जातं. मका आणि गहू असं मिक्स करून त्याचं पीठ बनवलं जातं. त्याच्यामध्ये ओवा वगैरे असं सगळं असतं. मग त्याला थोडं असं स्टीम केलं जातं आणि स्टीम केल्यावर ते कट करून त्याला देसी घीमध्ये, शुद्ध देसी घीमध्ये त्याला म्हणजे गावरान तुपात तळलं जातं. मग ते असं चुरमा करून, असं ते क्रंची असतात असे बाफले, त्याचा चुरमा करून त्याच्यावर वरण घालायचं, भरपूर साजूक तूप घालायचं. म्हणजे माझ्या तोंडाला पाणी सुटलं हे ऐकून आता. ओके. आणि ते मस्त असं कालवून खायचं. माझी आई ज्या पद्धतीचं ते बनवते ना, जगात त्याला तोड नाही आणि कुणीच तसे बनवू शकत नाही. मी खूप मिस करते यार आमच्या लग्न, म्हणजे जळगावकडची लग्न आणि ती पंक्तीतलं जेवण. खाली पंगत असते, पान असतं केळीचं, जेव्हा इथं असं आहे केळीचं पान, त्याच्यावर मस्त बाफले मोडा आणि त्याच्यावर वरण घाला. मठ्ठा असतो सोबत, मठ्ठा, तो आंबट गोड मठ्ठा. आठवण आली आता तुला? आठवण आली मला. आईबद्दल तू सांगितलं, सासूबाईंनी बनवलेलं काय आवडतं? माझ्या सासूबाई एक खतरनाक शेफ आहेत. म्हणजे मी त्यांना कुक नाही म्हणणार, शेफ म्हणेल. कारण ज्या काळात इंटरनेट नाही, यूट्यूब नाही, कुठलंही काही साधन नाही, अशा काळात त्या, म्हणजे आदित्य जेव्हा लहान होता अगदी, तेव्हा त्या वेगळ्या पद्धतीने पिझ्झा बनवणं किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे ब्रेड्स बनवणं किंवा इंटरनॅशनल कुझिन्स बऱ्याचदा कॉन्टिनेंटल डिशेस बनवणं. आता तर काय आपल्याला काहीही खावंसं वाटलं की यूट्यूबवर बघितलं रेसिपी मिळते. पण त्या तेव्हा बनवायच्या. म्हणजे घरी वाईन बनवण्यापासून, जॅम्स बनवण्यापासून, काय नाही त्यांनी, म्हणजे चायनीज म्हण किंवा कॉन्टिनेंटल म्हण, सगळं इटालियन म्हण, सगळं त्यांनी घरी बनवलं आहे आदित्यसाठी. ईच अँड एव्हरीथिंग. आणि ते पण एवढ्या कमी सोर्सेसमध्ये त्यांनी ते केलं आहे. त्यांच्यासारखं म्हणजे
मी त्यांच्यासारखं व्हायचा इतका प्रयत्न करते ना, पण मग आदित्य म्हणतो तुमसे ना हो पाएगा. म्हणजे दुनिया माझी तारीफ करते, पण माझ्या सासूबाईंशी जर माझं कंपॅरिझन केलं गेलं तर मी कुठे 2% पण नाही आहे. इतकं अमेझिंग त्या कुक करतात. आणि मला जेव्हाही काही अडतं मी पटकन त्यांना कॉल करते आणि त्यांच्याकडे प्रत्येक कुकिंगच्या आपल्या फसलेल्या ज्या अटेम्प्ट्सवर ना त्यांच्याकडे त्यांचं सोल्युशन असतं. आणि हेच लक्षण असतं एक उत्तम शेफ असण्याचं. मी खरंच आय एम ट्राईंग टू बी लाईक हर. मला नाही माहिती कधी जमेल ते, कदाचित अजून 20 वर्षांनी कदाचित जमेल थोडंफार, पण आत्ता तरी मी त्यांच्यापुढे 2% पण नाही आहे. पण मेघा, हे सगळं झालं तुझ्या खाण्याबद्दल. तू एक फॅमिली ओरिएंटेड पर्सन आहेस, मला माहिती आहे. तू खूप काळजी घेतेस सगळ्यांची. साक्षी आता मोठी होतीये. साक्षीचे फोटो मी बघत असते सोशल मीडियावर. हळूहळू करून दिसणार आहे साक्षी आम्हाला या क्षेत्रात. काय वाटतं साक्षीने पुढे जाऊन काय करावं? ऑफकोर्स यार, मछली के बच्चे को तैरना नहीं सिखाना पड़ता. और वो तो ऑफकोर्स शी विल कम इन टू द सेम फील्ड. 2 वर्षापूर्वीपर्यंत तिचं मत थोडं वेगळं होतं. 2 वर्षापूर्वीपर्यंत ती खूप जास्त कॅमेरा शाय होती आणि तिला फॅशन डिझायनर व्हायचं होतं. पण देन हळूहळू समहाऊ तिला एक रिअलायझेशन होत गेलं की तिचा ओढा ॲक्टिंगकडे जास्त आहे. म्हणजे ती फॅशन मॅगझिन्स बघण्यापेक्षा जास्त थँक्स टू आता जे काय OTT प्लॅटफॉर्म्स आहे त्याच्यावर एक काय काय उत्तम दर्जाचं काम बघायला मिळतं आहे लोकांचं. सो ते बघून तिला असं वाटायला लागलं की तिलाही हे असं करायला आवडेल काम. सो तिला कळलं की एक चांगला ॲक्टर होण्यासाठी काय स्ट्रेंथ लागते तुमच्यामध्ये. आणि इट्स नॉट दॅट इझी जॉब. असं नाही आहे की अभ्यासात काहीच नाही करू शकलो म्हणून ॲक्टर, पण दिवसेंदिवस उलट हे इतकं डिफिकल्ट होत चाललं आहे प्रोफेशन. इतकी स्पर्धा आहे आणि तुम्हाला इतकं स्वतःला अप टू द मार्क ऑलवेज अपडेटेड ठेवायचं आहे की दिस इज मोर चॅलेंजिंग असं तिला वाटतं. सो तिने ठरवलं आहे की तिला पण ॲक्टिंगमध्येच काही वर्षात यायचं आहे. असं मला माझ्या कानावर आलं आहे की तुझं माइंड सध्या बिझनेसकडे वळत आहे म्हणे, असं हे खरं आहे का? सो सगळेजण म्हणतात की 2020 हे खूप वाईट वर्ष होतं. आणि जे काय आपण भोगलं या 2020मध्ये सगळ्यांनीच एक खूप मोठं रिअलायझेशन आपल्याला झालं आहे सगळ्यांनाच. म्हणजे मला डेफिनेटली झालं आहे आणि माझ्यासारख्या बऱ्याच लोकांना झालं असणार आहे की जर जग बुडायला लागलं ना आणि सगळं आपल्या जवळची संपत्ती वाहून जरी गेली ना तरी आपल्यासोबत राहणारे काय तर आपलं शरीर. आणि त्याला आपण सुदृढ ठेवलं पाहिजे, निरोगी ठेवलं पाहिजे. आपण सुदृढ असू तर तरू या सगळ्यातनं. म्हणजे करोनाच्या या सगळ्या विळख्यातनं त्याच लोकांना सुटता आलं आहे ज्यांच्याकडे चांगली इम्युनिटी आहे आणि ज्यांच्याकडे चांगली हेल्थ आहे. पण बऱ्याच लोकांना हा विळखा नाही सोडवता आला आणि अनफॉर्च्युनेटली काही लोक या जगातनं गेले जस्ट बिकॉज दे डिड नॉट हॅव द प्रॉपर इम्युनिटी टू रेझिस्ट दिस व्हायरस. सो दॅट इज व्हेरी अनफॉर्च्युनेट. आणि जेव्हा हे सगळं बघत होतो ना सतत न्यूजमध्ये, तेव्हा मला कुठेतरी खूप एक काळजी वाटली स्वतःबद्दल, स्वतःच्या फॅमिलीबद्दल आणि एंटायर एक सराउंडिंग आपल्या आसपास सगळ्यांबद्दलच. की जेव्हा तो आजार चीनमध्ये होता तेव्हा एवढी भीती नाही वाटली. मग नंतर हळूहळू भारतात आला, मग महाराष्ट्रात आला, मग अगदी हळूहळू करत करत आपल्या जवळच्या माणसांमध्ये आला. आणि बघ ना आपल्या इंडस्ट्रीतलीच काही लोक करोनामुळे दगावली. सो हे असं वाटायला लागलं की आता हळूहळू आपल्यापर्यंत येतं आहे आणि आपल्याला आता आपल्या भोवती एक अशी भिंत बांधली गेली पाहिजे ना की जी आपल्याला या सगळ्यापासून वाचवेल, मला आणि माझ्या आसपासच्या माणसांना. सो देन आय हॅव डिसाइडेड की आता मला असं काहीतरी लोकांना द्यायचं आहे माझ्याकडून की ज्याच्यामुळे लोक एका चांगल्या हेल्दी लाईफस्टाईलकडे वळतील किंवा त्यांच्याकडे चांगली इम्युन सिस्टम असेल आणि दे विल बी रेडी टू 2 हात करण्यासाठी पुन्हा असं काहीही संकट आलं तर मी विचार केला की मी सुपरफूड्स लोकांपर्यंत पोचवावे, त्यांच्यात अवेअरनेस क्रिएट करावा. जे काय आपण चुकीचं खातो आहे आजकाल, आपली इम्युनिटी इतकी डाऊन असण्यामागे बराचसा रोल आहे. आपण जे काय चुकीचं कन्झम्पशन्स करतो आहे, आपण एंड ऑफ द डे व्हॉट वी आर इज व्हॉट वी ईट. सो मी ठरवलं आहे की लोकांना थोडंसं प्रबोधन समजायचं तर प्रबोधन समजा किंवा प्रेमाचा सल्ला समजा, पण मी लोकांना सांगणार आहे की कसं आपण आता आपल्या रूट्सकडे गेलं पाहिजे, कशी आपण आपली इम्युन सिस्टम अजून स्ट्रॉंग केली पाहिजे आणि चांगल्या आहाराचा आपल्या आयुष्यात सगळ्यात मोठा वाटा असला पाहिजे. हे मी त्यांना
थोडंसं जाणवून देणार आहे आणि त्यासाठी मी काही पद्धतीचे सुपर फूड्स मार्केटमध्ये आणणार आहे जे त्यांची इम्युन सिस्टम अजून स्ट्रॉंग करतील. येस, सो वेटिंग फॉर दिस मेघा, की कधी येतंय आणि काय तुझ्या ब्रँडचं नाव असेल आणि काय आता मिळणार आहे तुझ्या कंपनीचं नाव ऑफकोर्स डिसाइडेड झालं आहे. वेल्दी मी सुपर फूड्स प्रायव्हेट लिमिटेड माझ्या कंपनीचं नाव असणार आहे. सो वेल्दी मी इज नॉट वेल्दी मीन्स पैशाने वेल्दी ते वाला वेल्दी नाही आहे. इट इज WELL शरीराने हेल्दी वेल हेल्दीचं कंबाईन वेल्दी मी. सो वेल्दी मी असणार आहे आणि वेल्दी माझ्या आसपासची सगळी माणसं असणार आहे. हा आता माझा ध्यास आहे. अगदी खरंच खूप चांगली कॉन्सेप्ट आहे ही मेघा. सो आपल्या गप्पा संपणार नाही. जसं मी सुरुवातीला म्हटलं, एक छोटासा गेम आता आपल्याला इकडे खेळायचा आहे. सो गेम असा आहे टास्क. ओके, मी तुला आता एक टास्क काय म्हटलं की मी अशी चार्ज होते लगेच, असं माझ्या डोळ्याचं चमकतं टास्क. ओके, सो टास्क असा आहे की आता मी तुला तुझेच काही फोटो दाखवीन, आधीपासूनचे आत्तापर्यंतचे काही फोटो घेतले ते मी तुला दाखवीन. चांगले फोटो दाखव. येस. तो तुझ्या सोशल मीडियावरनं मी ते घेतलेत. ओके, तर ते फोटो बघून त्या फोटोला तुला कोणत्या पदार्थाचं नाव द्यावंसं वाटेल आणि का हे तू मला सांगायचं आहे. ठीक आहे? ओके, करू सुरुवात. बरं, तर पहिला फोटो आहे हा. याला काय नाव देशील? याला काय नाव देऊ मी? ऐक, म्हणजे याला आपण रसगुल्ला असं नाव देऊया. कारण आजूबाजूला फेसाळलेला समुद्र आणि त्याच्यात मी अशी पांढरा शुभ्र स्कर्ट घालून असं वाटतंय की चाशनी में रसगुल्ला डुबाया हुआ है काइंड ऑफ. आणि एक म्हणजे मेघाला समुद्र खूप आवडतो, ती बीच पर्सन आहे. खूप ॲब्सोल्युटली मला समुद्र इतका आवडतो की मला तिथंच एक झोपडी बांधून राहायला दिलं तरी मला. आणि नशिबाने लकीली मला सासर असं मिळालं कोकणामध्ये की समुद्र किनाऱ्यावर माझं घर आहे. हा आहे पुढचा फोटो. मी या फोटोत तुला ओळखलंच नाही. खरं नाही ओळखलं. मँगो बर्फी. या परफेक्ट मँगो बर्फी. ओके, नेक्स्ट. ह्याच्यात तू हा फोटो मला जेन्युअनली खूप आवडला. हा आहे फोटो. अगं बाई, काय म्हणू मी याला म्हणेल कानोला. कानोला. आपले कानोले असतात ना छान, खाज्याचे कानोले जे अतिशय पारंपरिक पद्धतीचे असतात, तसाच तो गेटअप आहे. आहा, सिझलिंग ब्राउनी. खरंच छान दिसतेस तू त्या फोटोमध्ये. पण कधीचा आहे हा फोटो? हा फोटो सुपरस्टार जेव्हा माझी फिल्म येणार होती तेव्हा आम्ही काही एक फोटोशूट केलं होतं की आय वॉज सपोज टू प्ले अ सुपरस्टार, म्हणजे एक खूप ग्लॅमरस आणि एक मोठी सुपरस्टार काइंड ऑफ पर्सनॅलिटी मला त्याच्यात दिसायचं होतं आणि दिस वॉज माय लुक इन दॅट फिल्म. तर आता पुढचा फोटो आहे. हा लाखो लोकांच्या जवळचा आणि आवडता फोटो आहे. फोटो आहे हा. इट्स अ ब्लूबेरी चीज केक. आणि तुझी स्माईल किती छान आहे बघ याच्यात. म्हणजे एखादा आनंद आपल्याला मिळतो बघ, जगातला सगळा आनंद मिळवलं एकदाच हे. ओके, नेक्स्ट आहे. मला आवडतो ब्लूबेरी चीज केक. आणि ओके, सुपर हॉट आहे हा. तर काय म्हणू याला? तुझ्या फेवरेट ड्रिंकचं नाव दे याला. दिस इज माझं फेवरेट मॉकटेल व्हर्जिन मेरी. व्हर्जिन मेरी. नेक्स्ट फोटोकडे आपण जातोय. बाबी डॉल दिसतेस तू याच्यामध्ये. अय्या. याला आपण काय म्हणूया? स्ट्रॉबेरी आईस्क्रीम. स्ट्रॉबेरीज दिसतीये त्याच्यामध्ये. ओके, आता असं नाही की मी याला पिस्ता आईस्क्रीम म्हणेन. पिस्ता बर्फी मला वाटलेलं. पिस्ता कुल्फी किंवा पिस्ता बर्फी असं काही नाहीये. याला आपण काय म्हणूया? याला छान दिसतेस ते. या मला पण आवडला हा फोटो, छान आहे. याला आपण म्हणूया मगई पान. मगई पान. ओके, मगई पान. आहा, ते तोंडात असं घेतल्याबरोबर जे काय मेल्ट होतं तोंडामध्ये, तो फोटो पण तसाच आहे. हा ड्रेस फार गोड आहे. येस येस येस. शाही तुकडा. शाही तुकडा. रॉयल ड्रेस आहे, वेल्वेटचा ड्रेस आहे, त्याच्यावर एवढी कारिगिरी आहे. ओके, आता हा फोटो शेवटचा आहे. हा फोटो तर माझा सगळ्यात फेवरेट आहे. खूप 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 फेवरेट आहे. काय म्हणू मी याला? हरवली ती आठवणीत, हरवली लगेच फोटोच्या. मी खरंच लॉस्ट झाले फोटो.
याला काय म्हणूया यार, काय म्हणू याला मी, याला तर मी फक्त प्रेमाचंच नाव देऊ शकते, दुसरं काय म्हणूच शकत नाही. काय काय मला नावच सुचत नाही. मिठाई सगळं विसरलीच मी. तुला काय वाटतं? हा तू सांग, तू सांग. ह्याला आपण देऊया नाव, मी सांगू? ऑलरेडी ॲक्च्युली आपलं एक ते रिपीट करून झालं आहे, पण तरी त्याच्यात ते अर्धवट होतं. आता ती डिश कम्प्लीट होईल. सिझलिंग ब्राउनी विथ व्हॅनिला आईस्क्रीम. हो ओके. हाय, आदित्य सोबतचा फोटो आहे आणि त्याला नाव बघा तिने किती छान दिलंय. सिझलिंग ब्राउनी विथ व्हॅनिला आईस्क्रीम. कारण नुसती सिझलिंग ब्राउनी इज नॉट दॅट टेस्टी, पण जेव्हा हे कॉम्बिनेशन होतं तेव्हा ते डेडली कॉम्बिनेशन होतं आणि आम्ही असेच आहोत दोघे. कमाल धमाल आणि मस्त आहे. पण मेघा, आपल्या गप्पा संपणार नाहीत आणि आपल्याला हे सगळं खायचं आहे. आज तुझा ट्रीट डे आहे, चीट डे नाही आहे. हा नवीन नाव हिने आज मला सुचवलंय. सो हे सगळं आपल्याला खायचं आहे. सो आपण इथे थांबूया आणि खाऊया. येस ऑब्व्हियसली तुला खाऊन जायचं आहे. सुटूया आपण आता.